सौम्यास कोकण फूडमध्ये आपलं स्वागत आहे। मी सौम्या ताई, नमस्कार। थिकवालं दूध घ्या, ते मी गरम केलेले आहे। दूध गरम झाल्यानंतर थोडं थंड व्हायला ठेवायचं आहे आणि थोडंसं वॉर्म असताना ते जसं त्याच्यावर शाई येते, थोडं गरम गरमच आपल्याला दहीला घालायचे आहे। मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दूध घालूया। एक मोठा चमचा जाडं दही घालायचे आहे। थोडं थोडं असं मी दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं बाजूबाजूला घालायचे आहे आणि ते चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे। असं दही मिक्स करायचं आहे। मिक्स करून झाल्यावर त्याच्यावर एक प्लेट झाकून ठेवायची आहे। मी लसूण बडवायचे हे घेतलेलं आहे। तुम्ही कुठलं पण एक हेवी वेट त्याच्यावर ठेवायचे आहे आणि त्याच्यावरून ब्लँकेटने कवर करायचं आहे आणि त्याला बिलकुल हात नाही लावायचे आहे। ते तसंच 7 to 8 आवर्समध्ये ठेवायचे आहे, हात लावायचे अगोदर। 7 to 8 आवर्स झालेले आहेत। आता आपण कवर केलेली आता बेडशीट काढून घेऊया आणि जी वेळ ठेवलेलं ते पण काढून घेऊया। दही जमलेला आहे, एकदम जाडं जाडं दुकानातल्यासारखी। मी चमच्याने तुम्हाला काढून दाखवते। हे बघा, एकदम जाडं दही बनलेलं आहे, आईस्क्रीम सारखी।